स्वच्छता मोहिमेला सुरुवात। कल्याण डोंबिवली महापालिकेच्या विशेष स्वच्छता मोहिमेत महापालिका कर्मचाऱ्यांसोबत नागरिक, लोकप्रतिनिधी, सेवाभावी संस्थांनी सहभागी होऊन कल्याण डोंबिवली परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी हातभार लावावा असे आवाहन महापालिका आयुक्त डॉ. बाहूसाहेब दांगडे यांनी केले आहे। 25 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या कालावधीत महापालिका क्षेत्रात गणेशोत्सवानिमित्त राबवण्यात येणाऱ्या या विशेष स्वच्छता मोहिमेच्या शुभारंभावेळी त्यांनी हे आवाहन केलं। नागरिकांनी देखील या मोहिमेमध्ये सहभागी होऊन घरामध्ये निर्माण होणारा दैनंदिन ओला आणि सुका कचरा वेगळा करून महापालिकेच्या घंटागाडीकडे द्यावा असे आवाहन महापालिका आयुक्त डॉ. भाऊसाहेब दांगडे यांनी केले आहे। पती बाप्पाचं आगमन होत आहे, या आगमनापूर्वी ज्या ठिकाणी कचरा पडलेला आहे आपण दररोज दैनंदिन साफसफाई करतो त्यामधूनही त्या ठिकाणी राहिलेला आहे, असे सर्व ठिकाणं हे या विशेष मोहिमेमध्ये स्वच्छते करायचे आहेत। त्याचबरोबर ज्या ठिकाणी डेब्रीज पडलेलं आहे त्या डेब्रीज उचलायचं आहे, आणखी काही मटेरियल पडलेलं असेल तर मटेरियल उचलायचं आहे, आणि कल्याण डोंबिवली शहर हे गणपती बाप्पांच्या आगमनापूर्वी स्वच्छ आणि सुंदर होईल या दृष्टिकोनातून हे मोहिमेमध्ये कामकाज करण्यात येणार आहे। त्यांना माझी विनंती राहील की त्यांनीही या मोहिमेमध्ये सक्रिय सहभाग द्यावा, आणि आपण दैनंदिन जो कचरा आपल्या घरामध्ये निर्माण होतो तो सुका आणि ओला कचरा वेगळा करून त्याप्रमाणे घंटागाडीमध्ये तो दिला जावा, जेणेकरून त्याचं पुढचं जे प्रोसेसिंग आहे ते सुलभ होईल आणि आपल्या शहरामध्ये स्वच्छता राखायला आपली सर्वांची मदत होईल। नागरिकांबरोबरच मी सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना, सर्व माजी नगरसेवकांना आणि सर्वांनाच आवाहन करतो की त्यांनी या मोहिमेमध्ये आपला सक्रिय सहभाग द्यावा आणि कल्याण डोंबिवली शहर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी हातभार लावावा। सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा परिसर, गणेश विसर्जन स्थळे, मिरवणूक मार्ग यांची विशेष स्वच्छता करून घेण्याबाबत घनकचरा विभागाचे उपायुक्त अतुल पाटील यांनी स्वच्छता अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक यांना आदेश दिले आहेत। अशोक कांबळे, संवाद मराठी लाईव्ह, कल्याण। श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड। श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTV ची नजर। आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 0212-2629-6912, 72-76-47-54।